दामोदराय नमः संकर्षणाय नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्नाय नमः मनोजाय नमः पुरुषोत्तमाय नमः मधुसूदनाय नमः ओम नारसिंहाय नमः मतिकाय नमः ओम जनार्दनाय नमः उपेन्द्राय नमः हरे नमः श्रीकृष्णाय नमः प्रणवचपे शिवतदरि गायत्री छंद ओम भोम भोम साम महं जलं तपं सत्यम कट कर वीडियो कट अक्षरान् समर्पयामि नाकं पञ्चमी देवता भ्यो नमः गन्धपुष्प गन्धपुष्पं समर्पयामि नमस्कुर्यात् सर्वत्र देवता भो नमः पूजा परिच्छे काका बस पूजा नाग पंचमी देवता भो नमः पूजा परिच्छे एकादशी दाखवायची घंटिका घंटिका हे घर तुमचं झालंय तुमची केली दुधान लायगा फुलान त्याला पण झाला तसं नागपंचमी ओम प्राणायाम ओम प्राणायाम ओम उदानायाम व्यानायाम जमानायाम नाग पंचमी
सेवा केली मान्य करून घे. थोडी थोडी जरी सेवा आपली ती तुझी असं असतात जैन भावाचा केलेली सेवा मान्य करून घे. कामा धंद्याकडे व्यवहाराकडे जे जे भरतो ते ते बाहेर दर्शन कर आणि तुझी केलेली सेवा मान्य करून घे. तुम्ही पळयतात गोंयकारपण गोंयकारांचो गोंयकारा खातीर.